इंग्लिश वर्कशॉप अ टीनेजर्स प्रेयर. विद्यार्थी मित्रांनो, आपण अ टीनेजर्स प्रेयर या कवितेवरील इंग्लिश वर्कशॉप पाहणार आहोत. तुम्ही तुमची वही व पेन सोबत ठेवा, म्हणजे तुम्हाला लिहून घेता येईल. तुमचे इंग्रजी विषयाचे ज्ञान वाढवून आत्मविश्वास वाढण्याकरता, तसेच परीक्षेच्या दृष्टीने प्रश्न कसे असतात आणि त्यांची उत्तरे कशी लिहावीत, यासाठी इंग्लिश वर्कशॉप सोडवणे फार महत्त्वाचे आहे. चला तर मग आपण अ टीनेजर्स प्रेयर या कवितेच्या इंग्लिश वर्कशॉपमधील प्रत्येक ॲक्टिव्हिटी प्रश्न कसा सोडवायचा ते पाहूया. कोणत्याही प्रश्नाचे उत्तर लिहिताना प्रथम तो प्रश्न काळजीपूर्वक वाचून त्याचा अर्थ समजून घेतला पाहिजे. चला तर मग प्रथम प्रश्न वाचूया. क्वेश्चन नंबर 1. चूज द करेक्ट अल्टरनेटिव्ह अँड कंप्लीट द गिव्हन सेंटेन्सेस. योग्य पर्याय निवडा आणि दिलेली वाक्ये पूर्ण करा. A. According to the poet, dash dash are brought by each new day, new beginnings or new ending. उत्तर काय येईल? न्यू बिगिनिंग्स. ते रिकाम्या जागी लिहून वाक्य पूर्ण लिहा व उत्तराखाली अंडरलाईन करा. काय आले आपले उत्तर? अकॉर्डिंग टू द पोएट, न्यू बिगिनिंग्स आर ब्रॉट बाय ईच न्यू डे. B. We must decide to take the road which leads to dash dash, great distress or great success. उत्तर काय येईल? great success. We must decide to take the road which leads to great success. C. The poet prays to the Lord to help him stand for what is dash dash, might or right. उत्तर काय आले? The poet prays to the Lord to help him stand for what is right. Right खाली अंडरलाईन करा. D. The poet wants to see that his teenage years have been the dash dash years of his life, worst or best. काय आले उत्तर? The poet wants to see that his teenage years have been the best years of his life. Question number 2. Find and write the pairs of rhyming words from the poem. कवितेमधील rhyming wordsच्या जोड्या शोधा आणि लिहा. मग कोणकोणत्या rhyming wordsच्या जोड्या आल्या आहेत? make, take, success, distress, see, me, way, day. Question number 3. What is the rhyme scheme of the poem? Choose the correct one from the following option. या कवितेची राईम स्कीम काय आहे? खाली दिलेल्या पर्यायातून योग्य पर्याय निवडा. राईम स्कीम म्हणजे काय आणि ती कशी देतात हे मी या कवितेच्या ॲप्रिसिएशनच्या व्हिडिओमध्ये अगदी सोप्या पद्धतीने समजावून सांगितले आहे. त्यामुळे तुम्हाला कोणत्याही कवितेची राईम स्कीम अगदी सहजपणे सांगता येईल. आता येथे कोणते पर्याय दिले आहेत? 1. AABB, 2. ABCD, 3. ABCB, 4. ABBA. यातील कोणता पर्याय बरोबर आहे तो लिहा. ABCB. Question number 4. Match the lines in column A with the figure of speech in column B. कॉलम A मध्ये कवितेतील ओळी दिलेल्या आहेत. कॉलम B मध्ये फिगर्स ऑफ स्पीचची नावे दिलेली आहेत. दिलेल्या ओळीमध्ये कोणता फिगर ऑफ स्पीच आहे ते ओळखून जोड्या लावा. फिगर ऑफ स्पीच म्हणजे काय आणि ते कसे ओळखावेत याचा मी सुंदर व्हिडिओ बनवलेला आहे. तो जर तुम्ही पाहिला असेल तर तुम्हाला सहजपणे या ओळीमधील फिगर ऑफ स्पीच ओळखता येतील. 1. डिसिजन्स आय मस्ट मेक. कोणता अलंकार आहे या ओळीमध्ये? इन्व्हर्शन. कारण वाक्यातील शब्दांचा क्रम बदललेला आहे. 2. प्लीज ओपन अप माय आईज डिअर लॉर्ड. या ओळीत परमेश्वराला उद्देशून बोलले आहे, म्हणून इथे ॲपॉस्ट्रॉफी हा अलंकार आहे. 3. ट्रॅव्हल डाऊन द डार्कन रोड. या ओळीमध्ये कोणता अलंकार आला? तर या ओळीमध्ये डी या अक्षराची पुनरावृत्ती झाली आहे, म्हणून अलिटरेशन हा अलंकार आहे. 4. आय कॅन चूज टू टेक द रोड ऑफ लाईफ. या ओळीत
रोड ऑफ लाईफची अप्रत्यक्षरित्या तुलना रोड टू सक्सेस बरोबर केलेली आहे, म्हणून इथे मेटाफॉर हा अलंकार आहे. क्वेश्चन नंबर 5. एलिमेंट्स ऑफ प्लॅनिंग अँड इंटरव्ह्यू ग्रुप ॲक्टिव्हिटी. फॉर्म ग्रुप्स अँड डिस्कस each element of planning and interview and prepare notes on each element. मुलाखतीच्या नियोजनाचे घटक. विद्यार्थ्यांनी 5 ते 6 जणांचा गट करून मुलाखतीच्या नियोजनाच्या प्रत्येक घटकावर चर्चा करावी आणि प्रत्येक घटकावर नोट्स तयार कराव्यात. आता आपण कोणते एलिमेंट म्हणजे घटक दिले आहेत ते पाहू. 1. फॉर्मॅट स्ट्रक्चर. यामध्ये इंट्रोडक्टरी क्वेश्चन्स असावेत. फॉर एक्झाम्पल, नेम ऑफ द इंटरव्ह्यू, मुलाखत देणारा. 2. नेम ऑफ द इंटरव्ह्युअर, मुलाखत घेणारा. टॉपिक, मुलाखतीचा विषय. वेन्यू, ठिकाण. डेट, दिनांक. टाईम, वेळ. ड्युरेशन, कालावधी. दुसरा एलिमेंट आहे साईज ऑर लेंथ. हाऊ मच, म्हणजे मुलाखतीची साईज किंवा लांबी किती पाहिजे. किती प्रश्न त्यामध्ये असले पाहिजेत. 10 to 15 क्वेश्चन्स. किती प्रश्न असले पाहिजेत. 10 ते 15 प्रश्न त्याच्यामध्ये असावेत. पुढील पॉईंट, डूज अँड डोंट्स, रूल्स अँड रेग्युलेशन्स. म्हणजे मुलाखत घेताना कोणत्या गोष्टी कराव्यात आणि कोणत्या करू नयेत, म्हणजेच मुलाखतीचे नियम व कायदे. त्यातील आपण डूज पाहूया. क्वेश्चन्स शुड बी पोलाइट. दे शुड आस्क फॉर इन्फॉर्मेशन. मेक द कॅन्डिडेट फील कम्फर्टेबल. क्वेश्चन्स शुड बी फ्रेंडली. आता डोंट्स पाहूया, म्हणजे कोणत्या गोष्टी करायच्या नाही मुलाखतीच्या वेळेस. डू नॉट आस्क डिफिकल्ट क्वेश्चन्स. डू नॉट इंटरप्ट द स्पीकर while he is speaking. Do not bombard him with questions. Do not ask very personal questions. आता पुढचा एलिमेंट पाहूया. टाइप्स ऑफ क्वेश्चन्स, प्रश्नांचे प्रकार. इंटरव्ह्यूमध्ये कोणत्या प्रकारचे प्रश्न असावेत. येस नो टाईप क्वेश्चन्स, WH टाईप क्वेश्चन्स आणि पर्सनल रिस्पॉन्स क्वेश्चन्स. समजला हा प्रश्न. चला पुढचा प्रश्न पाहूया. क्वेश्चन नंबर 6. प्रिपेअर अ सेट ऑफ 10 क्वेश्चन्स टू इंटरव्ह्यू एनी सक्सेसफुल टीनेजर. यू मे यूज द फॉलोइंग गाईडलाईन्स. एका यशस्वी कुमाराची मुलाखत घेण्याकरता 10 प्रश्नांचा एक संच तयार करा. यासाठी तुम्ही खालील मार्गदर्शक तत्वांचा उपयोग करू शकता. स्टँडर्ड टेम्पलेट फॉर कंडक्टिंग अँड इंटरव्ह्यू फॉर्मॅट. मुलाखत घेण्यासाठीचा एक आदर्श नमुना किंवा साचा या ठिकाणी दिलेला आहे. पहिला पॉईंट पाहूया त्याच्यामधला. नेम ऑफ द इंटरव्ह्यू, मुलाखतदाराचे नाव. म्हणजे काय, ज्याची मुलाखत घ्यायची आहे त्याचे नाव लिहा. प्रतीक पाटील. इथे तुम्ही दुसरंही नाव लिहू शकतात. नेम ऑफ द इंटरव्ह्युअर, मुलाखत घेणाऱ्याचे नाव. म्हणजे जो मुलाखत घेणार आहे त्याचे नाव लिहा. शुभम सावंत. टॉपिक, टॉपिकमध्ये काय लिहायचं, मुलाखतीचा विषय. पर्सनल, SSC टॉपर. वेन्यू, वेन्यू मीन मुलाखतीचे ठिकाण. असेंब्ली हॉल. डेट 7 जुलै 2020. टाईम 9 AM. ड्युरेशन 15 मिनिट्स. आता आपण इंटरव्ह्यू क्वेश्चन्स या ठिकाणी पाहूया. म्हणजे मुलाखतीसाठी कोणते प्रश्न विचारले जातील ते आपण पाहूया. व्हॉट डिड यू फील व्हेन यू हर्ड द न्यूज. व्हॉट इज युअर स्कूल नेम. हू गेव यू द अवॉर्ड. Which is your favorite subject? What study routine did you follow? Did you take any tuitions? Did you expect such a result?
What are your plans for future? Who is your role model? What is your advice to other students? या ठिकाणी तुम्ही दुसरेही प्रश्न विचारू शकता. चला पुढचा प्रश्न पाहूया. क्वेश्चन नंबर 7. Read the poem. Write an appreciation of the poem in about 12 to 15 sentences with the help of the following points. कविता वाचा. खाली दिलेल्या मुद्द्यांच्या मदतीने या कवितेचे 12 ते 15 ओळीत रसग्रहण करा. ॲप्रिसिएशनचा मी स्वतंत्र व्हिडिओ बनवलेला आहे. बोर्डाच्या प्रश्नपत्रिकेच्या स्वरूपानुसार ॲप्रिसिएशन दिलेले आहे, ते पाहून तुम्ही या प्रश्नाचे उत्तर लिहा. क्वेश्चन नंबर 8. कंपोज अ शॉर्ट प्रेयर इन इंग्लिश आस्किंग गॉड टू गाईड यू इन युअर टीनेज इयर्स. Later, you can even try to make the lines rhyme to give it a poetic effect. तुमच्या कुमारवयात तुम्हाला परमेश्वराचे मार्गदर्शन लाभावे याकरता छोटीशी प्रार्थना तयार करा. त्यानंतर तिला कवितेचे स्वरूप देण्याकरता यमकयुक्त ओळी लिहा. कंपोज अ शॉर्ट पोएम इन युअर ओन वर्ड्स. तुम्ही तुमच्या शब्दामध्ये ही कविता तयार करा. चला पुढील प्रश्न पाहूया. क्वेश्चन नंबर 9. लुक अराउंड इन युअर व्हिसिनिटी, युअर फॅमिली, फ्रेंड्स, neighbours, classmates, etc. and write about any 4 teenagers who have made a name for themselves by doing something extraordinary. तुमच्या शेजारी आसपास असलेले तुमचे कुटुंब, मित्र, शेजारी, वर्गमित्र इत्यादीकडे लक्ष द्या आणि ज्यांनी काहीतरी असामान्य काम करून स्वतःचे नाव कमावले आहे अशा 4 कुमाराविषयी माहिती लिहा. या ठिकाणी तुम्ही तुम्हाला माहीत असणाऱ्या कुमारांची माहिती लिहू शकतात. ही माहिती फक्त तुम्हाला कसे लिहावे हे समजण्यासाठी दिलेली आहे. आपण याचा चार्ट पाहूया. टीनेजर ग्रुप, नेम, स्पेशल, एक्स्ट्राऑर्डिनरी टास्क, थिंग्स परफॉर्म और डन. नंबर 1 फॅमिली. नेम पराग पाटील. स्पेशल ब्रिलियंट बॉय, SSC टॉपर, हार्ड वर्कर, व्हेरी रिलायबल. फ्रेंड्स पंकज शहा. Started an online campaign to avoid educational loss. Very talent in computer education. Neighbours Shreya Gunda. Won the award in singing competition. Hard worker and very kind. Classmate Tushar Borude. Kho-Kho player. Won the state level award. Very honest and helpful. आता तुम्हाला इंग्लिश वर्कशॉपमध्ये कोणतीही अडचण राहिलेली नसेल. सर्व प्रश्नोत्तरे वहीमध्ये व्यवस्थित लिहून काढा. ओके. तुम्ही सर्वजण आनंदी राहा आणि विशेष म्हणजे अभ्यास करत राहा.